ते लोकांनी वा म्हटलं पाहिजे. नक्कीच नक्कीच. आणि मी ही गोष्ट लपवली नाही, मी प्रांजळपणे सगळ्यांना सांगितली. आणि मग आपले मुंबईचे युट्यूबवर आलेले सगळ्यांनी जंगी स्वागत केलं. त्यांचा मोठेपणा असा आहे की त्यांनी मला येऊन सांगितलं की आपल्या व्हिडिओमुळे ते लोक आमच्याशी जोडले गेले. हा त्यांचा मोठेपणा, मला कळलं पण नसेल. माझ्या वाईट गोष्टी माझ्यापेक्षा जास्त माझी वाईफ सांगू शकते, पण ती सध्या आता बिझनेस ती सांभाळते आहे. मुळात कसं होतं, वडील गेल्यानंतर कुटुंबाचं जेवढं नुकसान झालं त्याच्या पलीकडे जाऊन गावाचं खूप मोठं नुकसान झालं. त्यामुळे आता कदाचित लकी कांबळी थोडा वेगळा होईल, थोडा मॅच्युअर वाटेल, कारण का प्रत्येक जबाबदारी खांद्यावर आलेला. तर खूप चांगला प्रश्न आहे. तसाच आहे मी. मला लोक आवडतात, मित्र बनवायला आवडतात, सगळ्यांना एकत्र ठेवायला आवडतात. जसं आपण आता सगळ्या युट्यूबर्सला एकत्र. रेवंडी गाव ही कलाकारांची भूमी म्हणून ओळखली जाते. खूप दिग्गज कलाकार या भूमीने दिलेले आहेत. हा व्हिडिओ माझ्या चॅनलचं लाईफ बदलेल आणि एक्झॅक्टली तसं झालं. मी माझ्या अजून चॅनलवर सांगितलं नाही, तुमच्या चॅनलवर सांगतो. नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण युट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, 2021 हे वर्ष सुवर्ण कोकणसाठी अतिशय चांगलं गेलेलं आहे. चांगले व्हिडिओ चॅनलवर आले होते. सबस्क्राईब बेस पण भरपूर वाढलेला. तर आमच्या सुवर्ण कोकण टीमच्या मनात एक अशी इच्छा आली की आता 2022 चालू होते, तर यावेळेचा जो पहिला व्हिडिओ आहे तो असा एकदम स्पेशल असावा. तर त्या स्पेशल व्हिडिओसाठी मी खास आलो आज मालवणला आणि आपल्यासोबत आहेत मालवणी लाईफ या युट्यूब चॅनलचे क्रिएटर लक्की दादा. लक्की दादा, सुवर्ण कोकण युट्यूब चॅनलवर तुझं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला देखील सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. नक्कीच, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. नक्कीच. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की आपण सुवर्ण कोकण युट्यूब चॅनलवर कोकणातील प्रत्येक युट्यूबर्सना भेटतोय आणि ती जी सिरीज चालू करण्याचं कारण आहे ते ऍक्च्युली लक्की दादा आहे. कारण विषय कसा झाला की आपण ज्यावेळी म्हणजे सोशल मीडियावर वगैरे आपण ज्यावेळी प्रत्येक युट्यूबरला भेटण्याची अशी इच्छा हे असते ना आपल्याकडे, तर ते भेटता येत नाही कारण कॉन्टॅक्ट होणं हे गरजेचं असतं. पण लक्की दादाने जेव्हापासून आम्हाला कोकणी युट्यूबर्सच्या ग्रुपला ऍड केलं ना, तेव्हापासून म्हणजे असे सगळं आम्हाला रान पूर्ण ओपनच झालं आणि प्रत्येक जण त्या ग्रुपवर आहे. कोकणातील प्रत्येक युट्यूबर्स आहेत, त्याचं क्रेडिट पूर्ण लक्की दादाला जातं. बेसिकली काय असं की सगळे युट्यूबर जेव्हा आपण एकत्र येतो त्यावेळेला प्रत्येकाचे विचार आपण एकत्र बघू शकतो. नवीन काय कन्सेप्ट आपण आणतोय किंवा आपण नवीन गॅजेट्स घेतोय, तर त्याबद्दलची माहिती आपण एकमेकांना देतो. म्हणजे आता तू नवीन मोझाचा हे घेतलेलं, मला माहिती नाही ते कसं आहे, माझ्याकडे डीजे आहे, डीजे ची माहिती मी तुला देऊ शकतो. तर या सगळ्या विचारांची देवाणघेवाण या ह्याच्यातनं होते आणि सगळे एकत्र राहिल्यानंतर काहीतरी चांगलं आपण तिथे कॉम्पिटिशन नाही राहत. जे काही कॉम्पिटिशन असेल ते हेल्दी कॉम्पिटिशन असेल, पण तिथे असं कुठल्याही प्रकारचं कॉम्पिटिशन नसतं. सगळे एकत्र राहतो आणि आपण विचारांची देवाणघेवाण करतो. तर ते खूप चांगलं आहे आणि त्याच्यासाठीच हा ग्रुप ऍक्च्युली माझ्या मध्ये परागने ओपन केला आणि आम्ही 4 लोक ऍडमिन आहोत. आम्हाला जसं वाटतं की हा युट्यूबर कॅपेबल आहे, हा पुढे नेणार आहे. प्रत्येक युट्यूबर हा कॅपेबलच असो, पण आम्ही त्या ग्रुपमध्ये अशा लोकांना ऍड करतो की असं नाही की चॅनल बनवायचं, एक व्हिडिओ टाकायचा, तुम्ही युट्यूबर झालात आणि मग ते सोडून द्यायचं. तर ज्यांच्याकडे कन्सिस्टन्सी आहे, जे खरंच आत्मीयतेने काम करत आहे, तर अशा युट्यूबर्सला आपण त्याच्यामध्ये ऍड करतो. आणि ऍक्च्युली कसं आहे, आता लक्की दादा जे बोलला की सर्व जे नवीन गोष्टी गॅजेट्स वगैरे घेताना हेल्प होते. तर आता जे आपण मोझा मिनी गिम्बल घेतलाय त्याच्यासाठी देखील मी लक्की दादाला फोन केलेला, सुनील दादाला वगैरे फोन केला आणि हे असे युट्यूबर्स आहेत, यांच्या एक्सपिरियन्सने मग आम्ही तो विचार करून आम्हाला कोणता कॅपेबल आहे तो आम्ही घेतला. आता खरोखर आम्हाला त्याचा एक्सपिरियन्स खूप चांगला आहे. जर जर गोष्ट घेतली असती तर आम्ही एवढ्यात इरिटेट झालो असतो ती गोष्ट यूज करायला. आणि कसं असतं माहितीये का की एक गोष्ट असते की आपलं जे युट्यूबचं अर्निंग आहे त्याच्यातनच आपण शक्यतो ते घेण्याचा प्रयत्न करायचा. हे मी कुठल्या तरी ना व्हिडिओ मध्ये ऐकलेलं, लाईव्ह होती काहीतरी फेसबुक लाईव्ह मध्ये. आणि मी प्रत्येकाला सांगतो की ती एक वेगळी मजा असते. आपल्या युट्यूब मधनं आलो आणि मग आपण त्या अर्निंग मधनं जेव्हा आपण त्या गोष्टी घेतो तेव्हा काहीतरी नक्कीच लोकांना काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करतो आणि ती गोष्ट आपण जपून वापरतो कारण ती आपल्या मेहनतीच्या पैशाने असते. आणि पहिली म्हणजे अशी असते आणि विषय कसा की युट्यूब अर्निंग हा एक वेगळाच विषय आहे. तर काय आपण काम वेगळं करतो. युट्यूब हे आपण फक्त एक छंद म्हणून करतो किंवा आपल्या कोकणाला प्रमोट करण्यासाठी म्हणून करतो. पण त्यामुळे लक्की दादाला मी का फॉलो करतो, ऍक्च्युली
लकी दादाचा एक कन्सेप्ट सरळ क्लिअर आहे की तुम्ही अर्निंगसाठी युट्यूब वगैरे चॅनल ओपन करण्याच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला सुरुवातीला मी प्रत्येकाला तेच सांगेन की अर्निंग साठी तुम्ही जाऊ नका. अर्निंग साठी तुम्ही एक छंद म्हणून जोपासा. पण कसं असतं माहितीये का की जेव्हा तुमचं अर्निंग चालू होते तेव्हा तुम्हाला काम करायला देखील मजा येते. बरोबर. पण तुम्ही सुरुवातीपासूनच जर असं ठरवलं की अरे मला पैसेच कमवायचे आहेत तर ते तसं नाहीये. आणि फुल टाइम युट्यूबर सुरुवातीला होऊ नका. जसं तुझा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय, माझा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय, त्याच्यातनं आपलं अर्निंग चालू. त्याच्यातनं जो फावला वेळ असतो त्याच्यातनं आपण व्हिडिओ बनवतो. ठीक आहे. त्या व्हिडिओतनं मग हळूहळू पुढे जाऊन अर्निंग चालू होतं. आणि मग अर्निंग एकदा चालू झालं ना की मग आपल्याला आणि मजा येते व्हिडिओ बनवण्यासाठी. कारण कसं असतं की तुम्ही जे काम करताय, काहींच्या फॅमिली मॅटर्स असतात, काही लोकांच्या घरून अलाव करत नाही, अरे काय करतोय सोडून जातो, आणि ते असतात. म्हणजे पहिले ऍटलीस्ट वर्षभर तरी तुम्हाला अर्निंग नसतं. तुम्ही नुसते कॅमेरे घेऊन फिरताय, सगळं दाखवताय, छान छान मेहनत करताय, पण तुम्हाला अर्निंग नसतं. मग घरच्यांचा पण अपोज असतो की अरे काय नाही. पण जेव्हा अर्निंग होतं तेव्हा मग ती काम करण्याची मजा. ऍटलीस्ट घरच्यांना तेवढं तरी रिलीफ वाटतं की अरे काहीतरी करतोय. आणि योग्य वेळात या सगळ्या गोष्टी चालू केल्या पाहिजे. एज ऑफ 20-25 तुम्ही जर चालू केलं तर एज ऑफ 35 पर्यंत तुम्ही सबस्क्रायबर बेस चांगला होतो तुमचा. तुम्ही तुमचे कॉन्टेंट लोकांपर्यंत पोहोचतात. आणि म्हणजे नक्की तुम्हाला युट्यूब मार्फत काय पोहोचवायचं आहे ही एक आयडिया येते. कारण पहिल्यांदा आपण तेवढं त्या माइंड सेटने उतरत नाही, सगळे व्हिडिओ कचरा टाकत असतो. आणि कसं असतं की एक अर्निंगच्या बाबतीत सांगण्याचं उद्दिष्ट असं आहे की जर मला अर्निंग येत नसती तर मी पालघरला जाऊन व्हिडिओ बनवला नसता कदाचित. बरोबर. कळलं. मी कुठल्याही व्यावसायिकांना, छोटे उद्योजक आहेत त्यांच्याकडनं मी कुठलेही पैसे न घेता त्यांना प्रमोट करतो. बरोबर. मग तो जो ऍटलिस्ट ट्रान्सपोर्टेशनचा खर्च आहे, ट्रॅव्हलिंगचा खर्च आहे, तो मला बेअर करावा लागतो. किंवा माझ्याबरोबर एक जण येणार तिथे तर त्याचा पण खर्च मला. बरोबर. तर मला अर्निंग येत नसतं तर मी कदाचित गेलो नसतो. असं पण आहे. बरोबर आहे. किंवा मी त्यांच्याकडनं पैसे मागितले. बरोबर. त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. तर आपण आता पहिल्यांदा मालवणी लाईफ या युट्यूब चॅनल बद्दल माहिती करून घेऊया. ऍक्च्युली लकी दादाचं चॅनल कसं सुरू झालं? अच्छा. सगळ्यांना माहिती आहे मी आता सध्या जरी बांधकाम व्यवसायात असलो तरी माझ्या करिअरची सुरुवात मी ॲज अ प्रोजेक्ट हेड म्हणून केली. आणि आम्ही बायोमिथेनेशन प्लांटचं काम करायचो. कचऱ्यापासून गॅस तयार करतात. BRCची टेक्नॉलॉजी होती. खूप मोठ्या लोकांबरोबर मी काम केलेलं आहे. आणि त्यावेळेला ऑल ओव्हर इंडियामध्ये होते प्रोजेक्ट्स असायचे. TCS आहे, टाटा पॉवर आहे, TIS आहे, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स, TIFR आहे, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च सेंटर, NPCL चे प्रोजेक्ट असायचे. म्हणजे त्यांचा जो रेसिडेन्शियल एरिया आहे किंवा कॅन्टीन एरिया त्याच्यापासून वेस्ट यायचा. वेस्ट पासून आम्ही गॅस बनवायचो आणि गॅस पुन्हा कॅन्टीनला द्यायचो. तर असे मुंबईमध्ये पण बरेच प्रोजेक्ट होते BMCचे. तर त्या दरम्यान माझं बाहेर फिरणं जास्त असायचं. म्हणजे आणि जो मुलगा इतके वर्ष सगळ्यांशी टच होता, फॅमिलीशी टच होता, मित्रांबरोबर असायचा, आणि तो मुलगा अचानक बाहेर गेल्यानंतर मग प्रत्येक जण आपापल्या एंटरटेनमेंटचं साधन शोधत होतो. मग त्यावेळेला माझं लक्ष गेलं युट्यूबवर. आणि इंटरनेट पण देखील त्यावेळेला एवढं फास्ट नव्हतं. आणि मग तरी पण मी त्याच्यावर युट्यूबवर व्हिडिओ बघायचो आणि खूप छान वाटायचे. नंतर मी एक 5-7 वर्ष तो जॉब केला, जॉब सोडला आणि मग आम्ही पूर्ण बिझनेस कोकणामध्ये सेट केला इथे. आणि इथे 15 वर्ष झाली आता आपण बंगलो प्रोजेक्ट करतोय. आणि मग त्या दरम्यान मग बरेच मित्र इथे यायचे मुंबईचे. कारण आपलं जिथे लोक सुट्टीसाठी येतात मजा करायला तर तिथेच आपण राहतोय. तर असे सगळे मित्र यायचे आणि मग ते म्हणायचे की अरे लकी हे सगळं लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, आपण जी मजा करतोय. म्हणजे आपण खेकडे पकडतोय, आपण हे करतोय, आपण ते करतोय. तर म्हणलं ठीक आहे करून. मग आपण मी असं जस्ट पहिला जो माझा व्हिडिओ आहे तो खेकडे पकडण्याचाच व्हिडिओ. बाजूला एक बेट आहे तिथे मी आणि तो पण माझा वेल्डर आहे, त्यांचा मुलगा आहे, मी त्यांना ओंकार, तर त्याला मी घेऊन तिथे जाऊन तो खेकड्याचा व्हिडिओ बनवला. आणि तिथून मग अशी चॅनलची सुरुवात झाली. त्यावेळेला आपण चॅनलचं नाव होतं लकी लाईफ. सो त्यावेळेला कसं होतं की लकी हे नाव तेवढं सर्चेबल नव्हतं. म्हणजे कोणाला गाणं लकी अलीचं बघायचं असेल तर सर्च होत होता आणि तेवढं हे नव्हतं. मग काही व्हिडिओ म्हणजे लकी लाईफच्या नावाने आले. आणि मग आपण ठरवलं की आपण मालवण रिजन मध्ये राहतो किंवा आपण कोकणमध्ये राहतो आणि मालवणी हा शब्द एवढा स्ट्रॉंग आहे आणि त्याच्यात एवढी ताकद आहे. तर म्हटलं आपण तो शब्द आपण आपल्या चॅनलच्या नावामध्ये वाढवूया. मग ते आमचं चॅनलचं नाव मालवणी लाईफ असं आपण केलं आणि ते सर्चेबल आलं, लोकांपर्यंत पोहोचायला लागलं. आणि अशा प्रकारे मालवणी लाईफची ऍक्च्युअल सुरुवात तशी झाली.
पण लकीज लाईफच्या वेळी आणि मालवणी लाईफच्या वेळी यावेळी व्हिडिओचा रिस्पॉन्स कोणत्या प्रकारे होता? बेसिकली काय होतं की मालवणी लकी लाईफ आणि मालवणी लाईफ ह्या दोघांच्या तेवढा फरक नव्हता. अगदी 4 महिन्यात नाव चेंज झालेलं होतं. त्यामुळे तसा काही एवढा पटकन फरक पडला नव्हता. पण लकी लाईफच्या वेळेला पण जसे व्हिडिओ चालत होते तसेच मालवणी लाईफचे सुरुवातीचे व्हिडिओ तसेच चालत होते. आणि जनरली काय होतं की आपण कोकण रिजन मध्ये राहतो, तर त्यावेळेला क्रॅब कॅचिंगचे, फिशिंगचे असे जे व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये एक्साइटमेंट खूप असते लोकांनी बघायला हे काय चालू आहे, ते काय चालू आहे, कसा मासा पकडला तो, कसा खेकडा पकडला होता, तर ते व्हिडिओ तसे पण चालत होते. आणि जनरली आमचे पहिले ते व्हिडिओ तेच येत होते. पण आता म्हणजे मालवणी लाईफची अशी बूस्ट मुवमेंट कोणती होती? म्हणजे आता रेग्युलर आपले व्हिडिओ पहिला रिस्पॉन्स थोडासा लो असतो, पण ज्यावेळी एखादी आपली अशी व्हिडिओ असते ना की ती एकदम अशी पिकअप घेते आणि तिकडून मग चॅनलची ग्रोथ वाढत जाते, तो व्हिडिओ कोणता होता? खरं तर पिकअप घेण्याचा व्हिडिओ जो होता तो होता आपला पॉपलेट फिशिंगचा. माझे वडील 15 दिवस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते आणि त्याच्यानंतर मी बाथरूम मध्ये आंघोळ करत असताना मला सवय आहे की सकाळच्या न्यूज आणि न्यूजपेपर मी बाथरूम मध्ये घेऊन पूर्ण चालतो टॉयलेट मध्ये आणि त्या वेळेला आपल्याला सगळ्या माहिती मिळते म्हणजे काय न्यूज चालू आहे आणि तसं पण आपण बसूनच असतो. तर या सगळ्या गोष्टी करताना मला फोन मी बाजूला ठेवलेला आणि फोन रिंगिंग झाला. मला फोन आला आणि मला सांगितलं की 15 मिनिटात निघायचंय, आपल्याला पॉपलेट फिशिंगला जायचंय आणि पॉपलेट वर आलंय. जनरली पॉपलेट खोल समुद्रात असतं, पॉपलेट वर आलाय. जर पावसाळा संपण्याचा सीझन होता आणि मी तशीच आंघोळ जेवढं झालेलं तेवढं हे केलं, अंग पुसलं आणि इमिजिएट मी चिवला बीचला गेलो. आम्ही तिथून पॉपलेट फिशिंगला गेलो, पॉपलेट फिशिंगचा व्हिडिओ झाला आणि त्यावेळेला मी तुला सांगतो की मी जी व्यक्ती होती सचिन गोवेकर त्याला एवढंच सांगितलेलं की हा व्हिडिओ माझ्या चॅनलचं लाईफ बदलणार. आणि एक्झॅक्टली तसं झालं. महिन्याभरात माझे त्यावेळेला 27,000 सबस्क्रायबर्स वाढले आणि त्याचा रीच जो होता तो आता एक 22 लाख व्ह्यूज आहेत त्या पॉपलेटला. तो एक मला तो व्हिडिओ म्हणजे चॅनलचा रीच वाढवला त्यांनी त्या व्हिडिओने. पण जर लकी कांबळी याचं जर नाव म्हणजे मालवणी लाईफचं जे नाव आहे ते वाढवायला बरेच व्हिडिओ आहेत, म्हणजे जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत ज्यांना व्ह्यूज कमी आहेत पण लोकांपर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचवल्यामुळे किंवा लोकांपर्यंत उद्योजकाला पोहोचवल्यामुळे त्या उद्योजकाचा झालेला फायदा आणि गिरायकांना म्हणजे ग्राहकांना त्या ज्या वस्तू आहेत त्या घरपोच मिळाल्या, या सगळ्या गोष्टी घडल्यामुळे आपल्याला म्हणजे चॅनलचं नाव आलं आणि तिथून चॅनलची ग्रोथ चालू झालेली आहे. मंडळी सध्या आता लकी दादाच्या चॅनलवर साधारण 2.75 म्हणजे 2.5 लाख सबस्क्रायबर, 2.75 लाख सबस्क्रायबर आहेत. म्हणजे आम्ही जेव्हा बघितलं त्यावेळी कधी 1 लाख होते सबस्क्रायबर. त्याच्यानंतर माझा जवळपास 1 वर्ष आम्ही भेटतोय आणि ग्रुपच्या माध्यमातून पण बोलणं होत असतं. तर मंडळी लकी दादा राहतो मालवणातील रेवंडी गावामध्ये आणि रेवंडी गाव म्हटल्यावर तर भरपूर फेमस आहे. तर आपण आता लकी दादाकडून रेवंडी गावाविषयी माहिती घेऊया. नक्कीच. बेसिकली काय की रेवंडी गाव ही कलाकारांची भूमी म्हणून ओळखली जाते. खूप दिग्गज कलाकार या भूमीने दिलेले आहेत, जसं की स्वर्गवासी मच्छिंद्र कांबळी असतील, लीलाधर कांबळी असतील, त्याच्यानंतर लवांकुश कांबळी. आता मुंबईचे जे गणपती बनवले जातात मोठे तर ते अंकुश काका बनवतोय, लव काका नाटकात काम करतोय, कैलासवासी गीतांजली कांबळी सई रे सई फेम होते ती त्यांची वाईफ आहे लवराज काकाची. तर ही अशी कला क्षेत्रातले दिग्गज लोक असतील. त्यानंतर लालबागचा राजा जो वर्ल्ड फेमस आहे त्यांचे मूर्तिकार ते पण आपले कांबळी संतोष कांबळी ते रेवंडी गावातले. कला वैभवचे तोंडवळकर मोहन तोंडवळकर ते देखील आमच्या रेवंडी गावातलेच आहेत. कला वैभव हे खूप मोठं नाट्य कंपनी आहे. तर असे बरेच कलावंत या भूमीने नाट्य क्षेत्राला दिलेले आहेत. आणि म्हणजे असं नाही की फक्त नाट्य क्षेत्र, अजून खूप असे दिग्गज लोक आहेत. खूप लोकांची नावं आता पटापट आठवत नाही पण असे आहेत दिग्गज लोक. आणि एक छोटासा गाव आहे आपला जो डोंगराच्या पायथ्याशी आहे आणि गडनदीला लागून आहे. जी गडनदी सह्याद्री दुर्गम पावते कणकवली मार्गे पुढे येते, साधारण कालावल गाव करून ते असे पुढे येते. म्हणून या इकडे नदीचं रूपांतर खाडीत होतं आणि त्याला कालावलीची खाडी असं म्हणतात. आणि पुढे जो सरजेकोट पॉइंट आहे तिथे येऊन ती
नदीचा संगम आहे, समुद्राला मिळतो. ओके. आणि त्याच्यात माहिती म्हणजे किनाऱ्यावर इकडे रेवंडी गाव आणि आमच्या रेवंडी गावाची ग्रामदेवता आमची कुलदेवता श्री भद्रकाली देवी आहे. तर तिचा एक वार्षिक जत्रोत्सव असतो, तो दिवाळीच्या नंतर असतो. आणि आमच्याकडे आता माघी गणपती खूप मोठा प्रमाणात साजरा केला जातो. 5 दिवसाचा उत्सव असतो, 5 दिवस महाप्रसाद असतो. आम्ही असं म्हणत नाही की आमचा गणपती नवसाला पावतो, पण लोकांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. मग लोक आज 5च्या दिवस महाप्रसाद हा पूर्णपणे डोनेशन मधून असतो. बरोबर. तर लोक पुढचे 3 वर्ष बुकिंग आहे, 3-4 वर्षाची बुकिंग आहे की कोणी प्रसाद द्यायचा, त्याची बुकिंग केलेली आहे. तर असा मोठा माघी उत्सव असतो. असं छान एकोप्याने राहणार आमचं गाव आहे. आणि आता म्हणजे आता जे आपण कलाकारांची नावं ऐकले तर त्या दिग्गज कलाकारांची, आणि त्यातीलच एक कलाकार म्हणजे आपले लकी दादा. तर आता लकी दादा, मी आता जरा पर्सनल विषयाकडे जातो की आपण युट्यूब चॅनलवर म्हणजे आपण व्हिडिओ मध्ये बघणारा लकी दादा कसा असतो, पण प्रत्यक्षात तुझ्या आवडी-निवडी काय आहेत? जसं व्हिडिओ आहे तसंच आहे. बेसिकली काय आहे की मी असे डेली व्लॉग्स बनवत नाही. बरोबर ना. तर त्याच्यामुळे जनरली लोकांना कळत नाही की लकी दादा कसा असेल. डेली व्लॉग मध्ये पटकन लक्षात येतं प्रत्येकाला की हा ही व्यक्ती कशी आहे, बोलायला कशी. आणि माझे जनरली इंटरव्ह्यू असतात लोकांचे, उद्योजकांना आपण प्रमोट करत असतो, त्यामुळे मी कॅमेराच्या मागे असतो. तर खूप चांगला प्रश्न आहे. तसंच आहे मला लोक आवडतात, मित्र बनवायला आवडतात, सगळ्यांना एकत्र ठेवायला आवडतं. जसं आपण आता सगळे युट्यूबर्सला एकत्र करतो. आणि सगळ्यांनी एक राहण्याचं उद्दिष्ट कसं असतं की फक्त राजा मोठा होऊन चालत नाही, तर प्रजा पण मोठी झाली पाहिजे, हे आमचं उद्दिष्ट असतं. आणि इथे आम्ही बिझनेस चालू करण्याचं उद्दिष्ट हेच आहे की आमच्या आपल्या बिझनेसमुळे जवळजवळ 15 ते 20 लोकांची कुटुंब चालत आहेत आजच्या तारखेला. वडिलांच्या निधनानंतर पण बरेच लोकांना हा प्रश्न पडलेला की लकी हा बिझनेस चालवेल की नाही. तर मुळात युट्यूब हे माझी हॉबी आहे आणि मूळ बिझनेस माझा कन्स्ट्रक्शन आहे, जो आम्ही दोघांनी इथवर आणण्याचा आहे. पप्पा माझ्या खूप मोठे सिनियर आहेत, पप्पांच्या माझी तुलनाच होऊ शकत नाही या सगळ्या गोष्टींचं. पप्पांचं स्पेशलायझेशन प्लंबिंग अँड सॅनिटेशन होतं आणि मी स्वतः कन्स्ट्रक्शन ह्याच्यामधनं झाल्यामुळे एक्झिक्युशन माझ्याकडे होतं. पण मग दोघांनी मिळून मग आम्ही हा बिझनेस हे केलेला आहे आणि खूप मोठा सपोर्ट पप्पांचा होता. पण आता काय की युट्यूब फक्त फार माझं कुटुंब चालवेल आणि एका दोघांना मी पगार देऊ शकतो. पण कन्स्ट्रक्शन व्यवसाय हा सगळ्यांचा चालवत असल्यामुळे तो देखील चालू करायचा आहे. त्यामुळे आता कदाचित लकी कांबळी थोडा वेगळा होईल, थोडा मॅच्युअर वाटेल, कारण का प्रत्येक जबाबदाऱ्या खांद्यावर आलेल्या आहेत. मुळात कसं होतं, वडील गेल्यानंतर कुटुंबाचं जेवढं नुकसान झालं त्याच्या पलीकडे जाऊन गावाचं खूप मोठं नुकसान झालं. आणि एवढी मोठी दानशूर व्यक्ती होती ती, तर त्या जबाबदाऱ्या पुन्हा आपल्या खांद्यावर आलेल्या आहेत. मग त्या कशा पेलवायच्या, कसं ते एम्पायर टिकून ठेवायचं. म्हणजे कसं एकदम अचानक ही गोष्ट घडल्यामुळे थोडासा जरा रिफ्लेक्ट होतो. पण आपण या सगळ्या गोष्टीसाठी रेडी असावंच लागतं, कारण कधी आयुष्यात काय सांगू शकत नाही. आता तुम्ही बघायला आता न्यूज आली की लॉकडाऊन होणार आहे, अशा गोष्टी असतात. मग आपण आता सगळ्यांना तयारी मनाची करून ठेवली. सो मी असाच आहे, हसत खेळत आहे, सगळ्यांना एकत्र घेऊन आहे आणि असंच राहील. ओके. तर आता मी व्हिडिओच्या पहिल्यांदा एक म्हणजे या इंटरव्ह्यू बद्दल माहिती दिलेली लकी दादाला, पण एक असा प्रश्न होता तुम्ही सांगितला नव्हता, तर तो आता विचारतोय. वाईट गोष्टी आणि राग वगैरे कसा काय येतो? राग मुळात मला तसा येत नाही, जो काही असेल तो बायकोवरच येतो. आणि फार तर आई आहे, कारण की आई ही जी 2 लोक असतात ही आपल्या जवळची असतात. आज आपण भांडलो तर उद्या आपण त्यांच्या बरोबर सेटल होऊ शकतो किंवा आपण कॉम्प्रोमाइज काहीतरी करू शकतो किंवा आपण हे करू शकतो. पण इतर जी लोक असतात त्यांच्या बरोबर मला ते पटत नाही की आज आपण कोणाबरोबर रागवायचं, कोणाबरोबर भांडायचं आणि मग 4 दिवसांनी पुन्हा एकत्र यायचं. मग त्याच्यापेक्षा ते न केलेलंच. इव्हन मी जर साईटवर असेल तर साईटवर आदरातिथ्य भीती तर प्रत्येकाची असते. भले मी एकदम कॅज्युअली जरी साईटवर असलो किंवा मी जरी उभा असलो तरी प्रत्येकाला ही आदरातिथ्य भीती असतेच आणि ती असावी. तो एक रिस्पेक्ट असतो. तसं माझं कोणावर चिडणं कधीच नसतं साईटवर. आणि इतरही आणि कोणी मला सांगावं की लकीचं आणि माझं भांडण झालंय तर मला नाही आवडत. आणि टचवूड की हे ऍक्च्युअल हा स्वभाव कायमस्वरूपी तसाच राहिला पाहिजे आणि तो राहील. म्हणजे तर तसं रागवणं आणि चिडणं कधीच नसतं. वाईट गोष्ट अशी
म्हणजे वाईट गोष्टी, आता कसे प्रत्येक जण चांगलाच नसतो असा, काही वाईट गोष्टी असतातच. वाईट गोष्टी अशा म्हटलं तर अजूनपर्यंत मी हेल्थ कॉन्शियस नाहीये. ओके, ही खूप मोठी वाईट गोष्ट आहे. म्हणजे आजही देखील बघाल तर काही कारणास्तव माझे गुडघे चा काही इश्यूज आहेत. म्हणजे मी स्वतःवर लक्ष देत नाही. ओके, ओव्हरवेट होतं तेव्हा तुमच्या पायावर जोर येतो, या सगळ्या गोष्टी. आणि आता आपण 35 पर्यंत पोहोचलो आहोत. आता कसं असतं की तुमचं जसं जसं वय वाढत जातं तर तुम्ही हेल्थ कॉन्शियस राहायला पाहिजे. ही खूप मोठी वाईट गोष्ट आहे. ती कुठेतरी त्या गोष्टीला वेळ दिला पाहिजे. आणि दुसरी वाईट गोष्ट काय असेल विचार करावा लागतो. म्हणून मी पहिल्यांदा सांगितली नाही गोष्ट, कारण मला ऍक्च्युअल मध्ये ऐकायचं होतं. अशी काही नाही वाईट गोष्ट. काही गोष्टी ज्या मी स्वतःच्याच मनात ठेवतो, कदाचित त्या गोष्टी कोणाला तरी सांगितल्या तर मन हलकं होईल. बरोबर, ही कदाचित एक आणि वाईट गोष्ट असेल. ठीक आहे, तेवढंच. ओके, म्हणजे तर आता तुम्ही बघितलात की ऍक्च्युअली व्हिडिओ मध्ये असणारी जी माझ्या वाईट गोष्टी माझ्यापेक्षा जास्त माझी वाईफ सांगू शकते. म्हणजे सध्या आता बिझनेस ती सांभाळते आहे, अकाउंट्स आणि जे पप्पा सांभाळत होते ती सांभाळते. काम चालू आहे आता, पूर्ण लिस्ट कदाचित आली असती. कारण स्वतःहून अशा पण वाईट गोष्टी सांगणार. माझ्या तर तशा मला नाही वाटत की असं. माझ्यापेक्षा तुम्ही बाकीच्यांना विचारा याच्या वाईट गोष्टी काय असतील तर ते लोक सांगणार. तर आता अजून एक प्रश्न आहे की इतर जे आपले कोकणातले युट्यूबर्स आहेत ना, किंवा जे म्हणजे आता आपण बघतोय की लोकांना जास्त असं ना ब्लॉगिंग वगैरे आवडतं, म्हणजे त्यांच्या लाईफ मध्ये काय चाललंय डेली ब्लॉग्स मध्ये त्यांना आवडतं. पण यांना तो पूर्ण स्किप करून इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओचा एक टार्गेट ठेवलाय आणि ते खरोखर एक अतिशय चांगलं आहे. म्हणजे आपण कोकणात राहतो तर कोकणातल्या माणसांसाठी वगैरे काहीतरी केलं पाहिजे, आपल्यामुळे त्यांना काहीतरी फायदा वगैरे झाला पाहिजे. तर या गोष्टींबद्दल थोडस जरा ऐकायला आवडेल. या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये बरेच युट्यूबर्स तयार झाले आणि प्रत्येक जण आपापल्या परीने चांगले चांगले व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवत होता. मी देखील तो प्रयत्न करत होतो. आणि त्या दरम्यान आपण एक काजू कारखान्याचा व्हिडिओ बनवला, एक छोटासा काजू कारखाना जो फॅमिलीचा काजू कारखाना आहे. फॅमिलीतला प्रत्येक मेंबर त्या पडवीमध्ये त्यांनी काजू कारखाना चालू केलेला. तो व्हिडिओ आल्यानंतर त्या व्हिडिओच्या व्ह्यूज आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्या व्यावसायिकाला, त्या उद्योजकाला असा फायदा झाला की त्यांनी खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये त्यांनी ते काजूकर विकले. ओके, आणि तो माणूस सुर्वे काका ते माझ्याकडे आले, मला सांगितलं गेलं की खूप चांगला उपयोग झाला. तो काही प्रोडक्ट मुंबईला डिलिव्हर करत असताना, डोअर डिलिव्हरी करत असताना आपल्या सिंधुदुर्गातला एक मुलगा तिथे पोहोचत होता आणि त्याच्याकडचे तो प्रोडक्ट म्हणजे सुर्वेचे तांदूळ, पोहे ते देखील तो विकत होता. ही गोष्ट मला सुर्वे काकाने सांगितलं, तर त्याला उपयोग झाला त्याचा. त्याच्यानंतर हे सगळ्या गोष्टी लॉकडाऊन मधल्या. लॉकडाऊन मध्ये अशी भीती होती व्हिडिओ बनवताना, कारण निगेटिव्ह कमेंट येत होत्या, तुम्ही मास्क नाही वापरत, तुम्ही हे नाही वापरत, कुठेतरी धांदीत राहून जातात. तिलापिया मत्स्य शेतीवाल्याने बायोफ्लॉक शेतीने आपल्याला इन्व्हाइट केलेलं त्याच दरम्यान आचऱ्यामध्ये, त्यांचा व्हिडिओ बनवला. त्याच्यानंतर बंदर विकास मंत्र्यांची तिथे म्हणजे व्हिजिट झाली, तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला. त्याच्यानंतर त्या व्हिडिओला म्हणजे त्या प्रोजेक्टला सबसिडी मिळाली. अशा पॉझिटिव्ह गोष्टी होत गेल्या जेव्हा आपण उद्योजकांना प्रमोट करतो. आणि असे बरेच उद्योजकांना प्रमोट केले आपण, लोक त्यांच्यापर्यंत पोहोचली, लोकांना चांगले प्रोडक्ट, मधला मीडिएटर जाऊन डायरेक्ट प्रोडक्ट त्यांना मिळायला लागले. आणि आत्ताचं उदाहरण द्यायचं तर इलेक्ट्रॉनिक्स बाईकचा आपण जो व्हिडिओ बनवला, ज्याच्यामध्ये आपण त्या बाईकच्या फक्त किमती दाखवल्या, बाईकचे फीचर्स दाखवले, आणि आपल्याला अभिमानास्पद गोष्ट की त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट जे आहे ते आपल्या सावंतवाडीमध्ये आहे आणि मराठी उद्योजक आहे. तर तो व्हिडिओ आल्यानंतर जवळजवळ 1.5 महिन्यानंतर त्यांची टीम आली माझ्याकडे, त्याचे चेअरपर्सन आले. त्यांनी मला सांगितलं की ह्या व्हिडिओचा इम्पॅक्ट असा होता की त्यांना 4 डिस्ट्रीब्युटर मिळाले, साऊथ गोवा, नॉर्थ गोवा, रत्नागिरी आणि वापी, असे त्यांना 4 डिस्ट्रीब्युटर मिळाले, ज्याच्यामध्ये ते करोड्स मध्येच बिझनेस झाला, एवढा मोठा. आणि त्यांचा मोठेपणा असा आहे की त्यांनी मला येऊन सांगितलं की आपल्या व्हिडिओमुळे ते लोक आमच्याशी जोडले गेले. हा त्यांचा मोठेपणा, मला कळलं पण नसेल. मग त्यांना मी एक रिक्वेस्ट केलेली की आपली जी ही ई बाईक आहे ती आपण सविता आश्रमचा जो एक व्हिडिओ बनवलेला त्यांना तुम्ही गिफ्ट कराल का. तर त्यांनी सांगितलं की त्यांना जी हवी, असं नाही की आमची सर्वात कमी किंमत वाली, त्यांनी जी सांगतील ती बाईक आम्ही त्यांना द्यायला तयार आहे. आणि मग त्यांचा नवीन व्हिडिओ आपण बनवलेला, त्याच्यामध्ये नवीन गाडीचं लॉन्चिंग होतं.
तर त्यावेळेला मग ती बाईक त्यांना त्याची की त्यांनी दिली. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या चांगल्या गोष्टी घडल्या. इव्हन मी काही डेली ब्लॉग्स पण बनवतो, नाही असं नाही, पण त्याच्यामध्ये पण काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह देण्याचा प्रयत्न करतो. मुंबईला जाताना एक डेली ब्लॉग बनवला, तर मग रेल्वे स्टेशनला कसं जायचं, रेल्वे तुमची बोगी कुठे येणार ती कशी बघायची. काही लोक खरंच अजूनपर्यंत पहिल्यांदा प्रवास करतात. इव्हन आपण जो फ्लाईटचा सिंधुदुर्गातलं जे पहिलं विमान उडालं, तर त्यावेळेला मी आणि आईनी जाऊन तो जो व्हिडिओ बनवलेला, 4 लाख व्ह्यूज आहेत त्याला, 4,20,000 व्ह्यूज आहेत. तर त्यावेळेला पण मी फुल डिटेल्ड व्हिडिओ बनवलेला. आणि मला जेवढे लोक भेटतायत तर ते लोक मला तेच सांगतायत की आम्ही पण पहिल्यांदाच प्रवास केला, पण आम्हाला कुठेच असं जाणवलं नाही की आम्ही पहिल्यांदा प्रवास करतोय, सर्व माहिती कारण हा त्या व्हिडिओमध्ये होती. इव्हन तिकीट काढण्यापासून ते मुंबईला रस्त्यापर्यंत पोहोचेपर्यंत कसं जायचं. आणि मग आपले मुंबईचे युट्यूबर्स आलेले, सगळ्यांनी चांगलं जंगी स्वागत केलं. खूप मजेशीर गोष्ट होती ती. आणि कुठेतरी आपल्याला वाटतं की आपलं कोणतरी, म्हणजे मी बऱ्याच वेळा फ्लाईटने प्रवास करतो तेव्हा एअरपोर्ट मधून बाहेर आल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आपलं कोणतरी स्वागत करायला. तर ते त्या सगळ्या गोष्टी होत्या. हा जो इम्पॅक्ट मालवणी लाईफने आणला किंवा मालवणी लाईफच्या व्हिडिओमुळे आला, तर त्याच्यामुळे मी असं ठरवलं की ऍटलिस्ट आठवड्यात एक तरी व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह व्हावा. आपल्याकडचे उद्योजक असतील तर ते लोकांपर्यंत पोहोचावे. बाकी एंटरटेनमेंटसाठी क्रॅब कॅचिंगचे आहेत, फिशिंगचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे औशीची प्युअर ऑथेंटिक सिरीज आहे, म्हणजे प्युअर ऑथेंटिक मालवणी फूड साठी आपण एक सिरीज केलेली आहे, ज्याच्यामध्ये फक्त आपण मालवणी पद्धतीचे पदार्थ दाखवतो. पण ह्याचं होतं काय, मी तुला एक सांगतो की 5 वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत. एक तर इन्फॉर्मेशन आहे, फार्मिंगचे वेगळे व्हिडिओ आहेत, त्याच्यानंतर क्रॅब कॅचिंगचे आहेत, फिशिंगचे आहेत, औशीची एक रेसिपीची सिरीज आहे. तर ह्याच्यामुळे तुमच्या चॅनलवर येणारा क्राऊड हा प्रत्येक क्राऊड वेगवेगळ्या कॅटेगरीतला. बरोबर. डेली ब्लॉग मध्ये काय होतं की डेली ब्लॉग मध्ये एकच कॅटेगरीचा माणूस असतो, तो फक्त एंटरटेनमेंट साठी आलेला असतो. आणि त्यांना एक आवड असते, एक आत्मीयता असते, आपलं कोकण दिसतंय, आपल्या कोकणातली आजी दिसते, जसं अनिकेत दाखवतोय आपल्या कोकणातली. आणि अनिकेतने आता त्याच्यातनं एक बिझनेस पण देखील उभारलेला आहे या सगळ्या गोष्टी. तर ही खूप महत्वाची गोष्ट असते. पुढे जाऊन आपण स्वतःला कसं डेव्हलप करतोय आणि आपण अर्निंग करतोय, कारण पैसा खूप महत्वाचा असतो या सगळ्या गोष्टीमध्ये. तर ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि लोकांना ते खूप भावतं. म्हणजे अनिकेतचं घर आहे, म्हणजे अगदी करोडोचा बंगला दाखवण्यापेक्षा लोक ही गावची मजा बघणार, चुलीवरचं जेवण, असं त्या ज्या गोष्टी असतात. मग त्याच्यामध्ये काय असतं की फक्त डेली ब्लॉगच बघणारा माणूस असतो. आता माझ्याकडे कसं असतं की मला माहितीये की मी जसं तुला सांगितलं की आपण एक पब्लेटचा व्हिडिओ टाकला, त्याच्यातनं 27,000 सबस्क्रायबर्स आले. तर तसा माझ्याकडे जो बेस आहे तो क्रॅब कॅचिंग आणि याच्यातनं आलेला खूप मोठा बेस आहे. त्याच्यामुळे मला माहिती आहे की तो व्हिडिओ चालणारच. पण मला माझं इंटेन्शन आहे की त्याबरोबर आपले उद्योजक पण प्रमोट झाले. पहिले त्याला व्ह्यूज, त्याला 2 लाख असतील, 3 लाख असतील, 20 लाख व्ह्यूज येणार नाही मला पण माहिती. पण आपलं इंटेन्शन ते आहे की ह्या सगळ्या बरोबर मेन गोष्ट ही आहे की इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. ऍक्च्युअली कसं आहे, आम्ही पण लकी दादाचं चॅनल फॉलो करतो आणि आमच्या चॅनलवर पण देखील बघाल ना, आम्ही शक्यतो कोणत्याही व्हिडिओतून काहीतरी माहिती द्यायलाच पाहिजे. कारण एंटरटेनमेंट म्हणजे मला तर ऍक्च्युअली जमत नाही तेवढे म्हणजे असं पूर्ण हे करायला. कारण आमचं टेक्निकल फील्ड असल्यामुळे ना काय होतं की प्रत्येक गोष्टीतून काहीतरी माहिती गेलीच पाहिजे. ना ऍक्टिंग ना सिंगिंग, म्हणजे असे काही जे फंक्शन आले असतात ना, ते आम्हाला तेवढं जमत नाही. तर आता लकी दादा फ्युचर मध्ये काय प्लॅनिंग आहे? म्हणजे आता हे आपले 5 कंटेंट तर आहेतच, फिशिंग, क्रॅब कॅचिंग, उद्योजक आणि ऑथेंटिक मालवणी जेवण. अजून काय असं पुढचं वेगळं प्लॅन? पुढचं प्लॅनिंग असं आहे, ऍक्च्युली मी माझ्या अजून चॅनलवर सांगितलं नाही, पण तुमच्या चॅनलवर सांगतो की आमच्याकडे असे काही जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत ते आम्ही डब करण्याचं काम चालू आहे. बरोबर. आणि इंग्लिश मध्ये, प्रॉपर इंग्लिश मध्ये ते डबिंग करून आम्ही ते व्हिडिओ इंटरनॅशनल क्राऊड साठी, असं नाही की आपला भारतातला माणूस जो बाहेर गावी त्याच्यासाठी नाही, तो मराठी जाणतो, त्याला कळतं. पण असं काही जे आहे, म्हणजे आपण डिस्कव्हरीवर बघत होतो इंग्लिश व्हिडिओ आपण हिंदीत डब बघायचो, आता आपले मराठीतले व्हिडिओ आम्ही इंग्लिश मध्ये डब करून तो प्रयत्न चालू आहे. अजून थोडा वेळ जाईल त्याच्यावर काम करायला, पण लवकरात लवकर ते व्हिडिओ येतील, जेणेकरून बाहेरच्या लोकांना, म्हणजे कोकणचा कॅलिफोर्निया करण्यापेक्षा, म्हणजे हा एक साधा सोपा शब्द आहे की कोकणचा कॅलिफोर्निया, असं नाही की टोलेजंग बिल्डिंग करायचं. आपल्याला फॉरेन क्राऊड आपल्यापर्यंत कसा होता, जसा फॉरेन क्राऊड मालदीव्सला जातो आहे, शिशेचा जातोय, बाहेरच्या देशामध्ये जातोय, तेच टुरिझम आपल्याकडे कसं डेव्हलप झालं पाहिजे. तर कोकणचा कॅलिफोर्निया, म्हणजे खटखटा लाडू एखाद्या $मध्ये कमवणाऱ्या माणसाला 1 रुपयाचा लाडू 10 रुपयाला कसा प्रेझेंटेबल दिला पाहिजे,
हे खरं कोकण आहे. बरोबर. असं कोकण डेव्हलप झालं पाहिजे. 1,500ची रूम फॉरेनरला 15,000 रुपयाला कसं दिलं पाहिजे, असं नाही म्हणत की 1,500ची द्यायची. त्याच्यामध्ये काय चेंजेस करायचे, त्याच्यामध्ये काय इनोव्हेटिव्ह पाहिजे. तू आता कन्स्ट्रक्शन फील्ड मध्ये असल्यामुळे तुला माहितीये की आणि काय आपण देऊ शकतो. असं नाही की त्यांना सगळ्या गोष्टी लॅविश पाहिजे. आणि तुला मी बऱ्याच अशा मोठ्या उद्योजकांना भेटलो आपल्या कोकणातल्या किंवा आपल्या सिंधुदुर्गातल्या स्पेशली, जी सिंधुदुर्गातली लोक आज 7 स्टार हॉटेलचं काम मालदीव्स मध्ये करतायत, लोकल इकडची माणसं. आणि तिकडच्या लोकांना पण आपल्या इकडे काय हालचाल चालू आहे याच्यावर खूप मोठा लक्ष आहे. बरोबर. त्या लोकांना पण माहिती आहे आपल्या सिंधुदुर्गामध्ये कुठले 3 स्टार आणि टाईपचे हॉटेल्स आहेत किंवा त्या कॅटेगरीमध्ये ज्यांची गिनती होऊ शकते असे हॉटेल्स. अशा बऱ्याच लोकांबरोबर चर्चा झाल्यानंतर हे तर माझं तसंच आहे की मग आपलं कोकण नक्कीच आपल्या इंटरनॅशनल पब्लिक पर्यंत पोहोचण्यासाठी काय आपल्या चॅनलमध्ये चेंजेस करता येतील, अजून काही इक्विपमेंट्स आपण आणू शकतो. सध्या आता मी मोबाईलवरच करतोय, पण पुढे जाऊन अजून काही चांगली 4K क्वालिटी द्यायची असेल तर त्याकडे आमचं लक्ष आहे. म्हणजे भविष्यातल्या त्या गोष्टी म्हणजे नक्कीच चॅनल मध्ये आपल्याला मालवणी लाईफ आणखी काही वर्षामध्ये नक्की पूर्ण वर्ल्ड वाईड फेमस. आम्ही व्ह्यूज वर कामच करत. बरोबर. प्रत्येक गोष्टीला किती व्ह्यूज येतील काय येतील याच्यावर आमचं कामच नसतं. जर तसंच पाहिजे असतं तर मी नेहमीच मासेमारीचे व्हिडिओ टाकले असते. मला माहिती प्रत्येक व्हिडिओ 1 लाख व्ह्यूज कमीत कमी जाणार, त्याच्यातनं अर्निंग चांगली होते. तर असं नाहीये, पण एक आहे म्हणजे एंटरटेनमेंट पण चालू राहिली पाहिजे लोकांची, कनेक्टिव्हिटी राहण्यासाठी डेली व्लॉग्स पण आले पाहिजे आणि प्लस इन्फॉर्मेटिव्ह. ते आम्ही सगळं असं मसाला पूर्ण म्हणजे आपण कॉम्पॅक्ट काहीतरी मग त्याच्यातनं दम दिल्यानंतर अशी चांगली बिर्याणी तयार झाली पाहिजे. सगळे इन्ग्रेडियंट हे लोकांनी वा म्हटलं पाहिजे. नक्कीच. आणि ऍक्च्युली कसं आहे म्हणजे मी जे मोस्टली म्हणजे मी आणि माझा मित्र आहे सर्वेश, आम्ही दोघं जण हे करतोय, तर मोस्टली फॉलो करणारा चॅनल आहे मालवणी लाईफ. माझं पर्सनल आहे, मला ऍक्च्युली ना ब्लॉगिंग किंवा एंटरटेनिंग अशी व्हिडिओ आवडतच नाही, कारण कोणत्या तरी व्हिडिओतून काहीतरी माहिती मिळेल तरच ते मी ते व्हिडिओ बघतो. त्यामुळे माझं तर कन्सेप्ट, त्यामुळे आम्ही तर आमच्या चॅनलला पूर्ण वेगळाच ठेवलाय. क्वचित आपले आमचे जे मित्र असतात ना ते काय म्हणायला, अरे चल आमच्या इकडे पार्टी आहे, ते आपली क्वचित व्हिडिओ झाली तर. नाही तर शक्यतो आम्ही माहिती पूर्ण, एखादी गोष्ट व्हिडिओ करायची असेल तर पहिली माहिती घ्यायची, नंतर त्याच्यावर पूर्ण काम करायचं. तर मंडळी, आज आपण भेटलोय मालवणी लाईफचे क्रिएटर लकी दादा यांना. भरपूर सुंदर असा प्रवास होता. त्यांनी त्यांच्या युट्यूब चॅनल बद्दल सांगितलं, स्वतःबद्दल सांगितलं, त्याच्यानंतर त्यांच्या प्लॅनिंग बद्दल सांगितलं पुढच्या. तर नवीन वर्षाची अशी धमाकेदार सुरुवात झालेली आहे. तर आता हा व्हिडिओ इकडेच एंड करतोय. मंडळी, ऍक्च्युअली म्हणजे मला असं हे सांगायला थोडंसं ऑड वाटतंय की आता म्हणजे आम्ही जेव्हा आमच्या चॅनलचे अनालिटिक्स बघतो ना तर त्याच्यामध्ये आमचा जो सबस्क्रायबर बेस आहे तो कळतो ना युट्यूब स्टुडिओवर. तर मोस्टली मालवणी लाईफ, प्रगत दादा, त्याच्यानंतर अनिकेत रासम, अमोल सावंत हे वगैरे सगळे असतात. त्यामुळे मी असं सांगू शकत नाही की मालवणी लाईफ युट्यूब चॅनल सबस्क्रायबर हा फक्त, मी नेहमी सांगतो, सबस्क्रायबर हा फक्त काउंट असतो. बरोबर. आणि तो का असावा, कारण का त्याच्यातले 20% जे सबस्क्रायबर असतात किंवा 15% सबस्क्रायबर असतात हे आपल्या हक्काचे असतात. म्हणजे तुमच्याकडे 1 लाख सबस्क्रायबर बेस असेल ना तर तुम्हाला 10,000 व्ह्यूज येणारच. मग तुमच्याकडे 1 कोटी झाले म्हणजे प्रत्येक व्हिडिओला 10 लाख झाले. तर त्याच्यासाठी सबस्क्रायबर लागतो. आणि सबस्क्रायबर कसा असतो की काही 10% सबस्क्रायबर हा आपला असतो. मग तो तुमचे व्हिडिओ व्हायरल करतो, तो त्याच्या काका मामा आत्याला व्हिडिओ पाठवतो की आपला आहे कोकणातला युट्यूबर आहे, तुम्ही त्याचे व्हिडिओ बघा. तर अशा सगळ्या गोष्टी असल्यामुळे तो महत्वाचा असतो. आणि आपला एक फॅमिली मेंबर म्हणजे प्रत्येक सबस्क्रायबर बेस असा लागतो. पण कोणाच्याही व्हिडिओची तुलना ही सबस्क्रायबर बेसवरनं करू नका, व्हिडिओच्या कॉन्टेंटवरनं करा. तुलना जर तुम्हाला कम्पेअर करायचं असेल तर ते तुम्ही कॉन्टेंटवरनं करा, म्हणजे काय व्हिडिओ देतोय काय. म्हणून अमोल सावंत ब्लॉग्स आता हे केलं. अमोलला पण मी जेव्हा व्हिडिओला ऍड केलं तेव्हा तो पण थोडासा संकोचित होता की सगळे मोठे युट्यूबर आहेत. तर मी म्हटलं काय नाही रे, एक व्हिडिओ असतो तो पूर्ण लाईव्ह बदलतो. आणि मी प्रत्येक युट्यूबरला तेच सांगतो. मी माझ्या एका व्हिडिओमध्ये पण हे मेन्शन केलेलं आहे, अमोल, मी मुंबईला गेलो तेव्हा, की अमोलने एक व्हिडिओ टाकला, त्याला विदिन अ मंथ मध्ये सबस्क्रायबर बेस आज 54,000 आहे. 7,000 तेव्हा होता व्हिडिओच्या टाकण्याच्या बद्दल. आणि प्लस त्या व्हिडिओला 20 लाख व्ह्यूज आहेत आणि खूप चांगला व्हायरल झाला. ते एक अशी छोटीशी गोष्ट असते. माझे पण व्हिडिओ चालत नाही, माझ्या काही व्हिडिओना 10,000 व्ह्यूज आहेत, पण
कन्सिस्टन्सी म्हणजे सोडायचं नाही, तो सोडायचा नाही. आपण जे काय लोकांना देतो ते देत राहायचं, आपलं काम कुठे थांबवायचं नाही. आणि अजून एक ना लकी दादाबद्दल एक महत्वाची गोष्ट की आता लकी दादा तुला म्हणजे आपलं ग्रुपवर ज्यावेळी बोलणं होतं ना, तर लकी कांबळे आणि लकी लोके हा काय विषय आहे? ऍक्च्युली होतं काय की प्रगत लोकेचं खूप चांगली गोष्ट काय की तो व्हिडिओची जी सुरुवात करतो ही स्वतःच्या नावाने करतो. नमस्कार, मी प्रगत लोके आणि प्रगत लोके ब्लॉग्स. आणि त्याच्यामुळे काय झालं की प्रगत लोके हे नाव खूप फेमस झालेलं आहे. चांगलं कॉन्टेंट आहे त्याच्याकडे, चांगला जुना क्रिएटर आहे आणि खूप चांगले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ त्याच्याकडे देखील आहेत. तर त्याच्यामुळे मला बरेच लोक भेटतात ना, तेव्हा मला असं म्हणतात, अरे तुम्ही प्रगत लोके का, अरे तुम्ही प्रगत लोके का, असं मालवणात देखील झालंय बऱ्याच लोकांना. त्यामुळे मी ही गोष्ट लपवली नाही, मी प्रांजळपणे सगळ्यांना सांगितली ही लोक मला प्रगत लोके नावाने ओळखतात. ही मजेशीर गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या ग्रुपवर तर सगळे रती महारथी आहेत म्हणजे आणि मी त्यांना स्वतःहून सांगितल्यामुळे. आणि ऍक्च्युली ना लकी दादाबद्दल ना एक सांगायची गोष्ट म्हणजे की एवढे मोठे क्रिएटर असून देखील ना काही गोष्टी माहिती नसतील तर बिनधास्तपणे ना ग्रुपला विचारतो. हो तेच आहे ना, म्हणजे मला नाही माहिती आहे. मला बरोबर माझ्यापेक्षा खूप एवढे चांगले क्रिएटर आहेत, लहान लहान क्रिएटर आहेत, अगदी 10,000 सबस्क्रायबर. काय छान काम करतायत ती लोक, चांगले क्रिएटर आहेत, लहान लहान क्रिएटर आहेत, अगदी 10,000 सबस्क्रायबर. काय छान काम करतायत ती लोक. आता सुयश मी माझ्या बरोबर सुरुवात केली, म्हणजे इथे चाला लॉकडाऊन मध्ये अडकला, त्याचं एडिटिंग बघ त्याचं, आणि चांगलं हे काम करतो. सबस्क्रायबर बेस जरी कमी असला तरी तो काहीतरी चांगलं देतो लोक. त्यामुळे आणि मला जर काय हवं असेल तर मी सुयशला विचारतो, सुयश हे कसं करायचं ते. मी बऱ्याच लोकांना विचारतो असं. आणि आता नाही येत तर नाही येत, मी अज्ञान राहण्यापेक्षा मी स्वतःला समोरून विचारून ती गोष्ट त्याच्याकडनं शिकून. अर्नोल्ड श्वार्झनेगरचं पण तसंच होतं. अर्नोल्ड श्वार्झनेगर हा खूप मोठं नाव बॉडी बिल्डिंग क्षेत्रात. त्याला काही बॉडी पार्ट्स मध्ये इम्प्रुव्हमेंट पाहिजे होती, तर तो त्याच्या बरोबरच्या पार्टनरला विचारायचा की तू बाबा हे कसं मारतो, तू हे कसं करतो. तो नव्हता म्हणजे तो एवढा मोठा वर्ल्ड चॅम्पियन, तरी पण तो लोकांना विचारायचा या सगळ्या गोष्टी. तर असंच असतं की आपण प्रत्येकाकडनं काही ना काहीतरी शिकत असतो आणि कुठलाही संकोच न ठेवता प्रत्येकाला गोष्ट विचारायची. नाही कळत आहे आपल्याला तर विचारायला काही हरकत नाही. मंडळी असेच म्हणजे ऍक्च्युली ह्याच लकी दादाच्या स्वभावामुळे म्हणजे आम्ही अजून एकत्र मध्ये आहोत. म्हणजे कधीही काही कोणती माहिती हवी असली ना की लकी दादा विचारतो, आम्ही लकी दादाला विचारतो, लकी दादा देखील ग्रुपला वगैरे पूर्ण विचारतो. आणि आमच्या ग्रुपचं म्हणजे कोकणी युट्यूबर्सचा जो ग्रुप आहे ना त्याची एक खासियत अशी आहे की कोणालाही काही प्रश्न पडला की पहिला ग्रुपवर की अरे इंटेन्शन आहे की आपल्याला काय प्रॉब्लेम होतोय तो लोक मांडतात एकामेकाशी. हो पूर्ण म्हणजे असे शेअर करतात, त्याच्यातून म्हणजे असे पूर्ण सगळे आन्सर की एकदा जर समजा 10 मिनिटासाठी बंद राहिला ना नेट की डायरेक्ट 400-500 मेसेज येऊन धडकतात ग्रुपला. भरपूर मजा येते, उत्तर देतो. प्रत्येक जण उत्तर देतो, असं नाही की पूर्ण तो स्किप करतो त्यांचा मेसेज. त्यांच्याकडे काय माहिती असेल, त्यांना जे काय अनुभव आलेले असतात ते शेअर करतो मंडळी. आणि या ग्रुपला ऍड केला आम्हाला लकी दादाने, त्यामुळे खरोखर त्यांचे मनापासून आभार. आणि आता म्हणजे ना ऍक्च्युली कधी रात्री ना 12:30 वाजता का 1:15 वाजता ऍड केलेला, जस्ट मी जागाच होतो आणि मी लगेच सर्वेशला फोन केला. सर्वेशने 2 रिंग मध्ये फोन उचलला, म्हटलं आपण कोकणी युट्यूबर्स ग्रुपला ऍड झालोय म्हणून. अक्षरशः म्हणजे ती जी मुवमेंट होती ना आमची अतिशय भन्नाट अशी होती. आणि तिकडून त्या वर्षातून म्हणजे आमच्या चॅनलला चांगला बूस्ट मिळालाय, कारण माहिती वगैरे इकडून सर्व येत होती. तर मंडळी आजचा हा व्हिडिओ इथेच आम्ही एंड करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर मालवणी लाईफ आणि सुवर्ण कोकण ही दोन्ही युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.